वेलकम टू रश्मीज रसोई। रव्याचा उपमा किंवा शेवयांचा उपमा आपण नेहमीच खात असतो, पण कधी तुम्ही ब्रेडचा उपमा बनवलाय का? तर चला मग आज मी तुम्हाला ब्रेड पासून उपमा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। ब्रेडचा उपमा बनवण्यासाठी आपण 8 स्लाइस हे ब्रेडचे घेतले आहेत। 2 टेबलस्पून तेल वापरणार आहोत। कढीपत्त्याची पानं, 1 कांदा बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो देखील 1 बारीक चिरून घेतला आहे, मूठभर मटरचे दाणे, मूठभर मक्याचे दाणे, अर्धा गाजर असा फोडी करून घेतल्यात, 2 हिरव्या मिरच्या, हाफ लेमन यूज करणार आहोत। नंतर फोडणीसाठी अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरातला आपलं कोणताही साठवणीतला लाल मसाला, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा साखर, गार्निशिंगसाठी ही आलू भुजिया शेव घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत। सर्वात आधी ब्रेडचा उपमा बनवण्यासाठी आपण हे ब्रेडचे स्लाइस आहेत ना, ह्याचे असे तुकडे करून घेऊया आणि मिक्सरमध्ये ह्याचा छानसा असा क्रश आपण तयार करून घेणार आहोत। हे बघा, मिक्सरच्या भांड्यात आपण ब्रेडचा छान क्रश करून घेतला आहे। आता हा मी काढून घेते या बोलमध्ये। आता लगेचच याचा उपमा बनवायला सुरुवात करूया। गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे। ह्याच्यात 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। हे बघा, तेल पण छान गरम झालं आहे। आता फोडणीला आपण राई घालूया, नंतर जिरं, राई आणि जिरं थोडं तडतडलं का आपण त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालणार आहोत। आता हा बारीक चिरून घेतलेला कांदा आहे ना, तो ॲड करणार आहोत। कांद्यासोबतच हिरवी मिरची देखील मी ॲड करते। कांदा थोडा तेलावर परतून घ्यायचा आहे। कांदा परतून झाला की ह्याच्यामध्येच आपण गाजर, मटर आणि मक्याचे दाणे घालूया। गाजर, मटर आणि मक्याचे दाणे टोटली ऑप्शनल आहेत। तिघांपैकी कोणतीही एक भाजी असली तरी चालेल किंवा काहीच नसेल तरी फक्त तुम्ही टोमॅटो ॲड केलं तरी पण चालू शकते। आता ह्या भाज्या कांद्यासोबतच व्यवस्थित आपण परतून घेऊया। झाकण ठेवते आणि 1-2 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला वाफ काढून घेऊया, म्हणजे मटर आणि मक्याचे दाणे छान शिजले जातील। 2 ते 3 मिनिटं झालेत, झाकण काढून बघूया आपण। हे बघा, वाफेवरच मटर आणि मक्याचे दाणे किती व्यवस्थित शिजले गेलेत। गाजर तर काय वाफेवर लगेचच शिजला जातो। आता व्यवस्थित हे भाज्या मी मिक्स करून घेते। गॅसची फ्लेम आता मीडियमवर करूया आपण। आता ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपल्या साठवणीतला मसाला, चवीप्रमाणे मीठ, आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, अगदी या भाज्या आणि कांद्याच्या हिशोबानेच मीठ घालायचं आहे, कारण का ब्रेडमध्ये तर मीठ ऑलरेडी असतं। आता सर्व भाज्या ह्या मसाल्यासोबत परतून घ्यायच्या आहेत आपल्याला। भाज्या व्यवस्थित परतून घेतल्या का बारीक चिरलेला हा टोमॅटो आहे ना, हा ॲड करते मी। मीडियम साईजचाच टोमॅटो घेतला होता। टोमॅटो देखील भाज्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मिक्स करून झालं की पुन्हा झाकण देते आणि 1-2 मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहोत।
2 ते 3 मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया। हे बघा, मसाल्यामध्ये भाज्या छान एकजीव झाल्या आहेत, टोमॅटो पण थोडासा वाफला गेलाय। आता कालत्यानी मी हे थोडंसं स्मॅश करून घेते, म्हणजे टोमॅटोचा छान फ्लेवर येतो। आता गॅसची फ्लेम आपण हायवर करायची आहे। आता हे ब्रेड क्रम्स जे तयार करून घेतलेत आपण ते ऍड करूया। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला। तुम्ही बघू शकता ब्रेड क्रम्स आपण ह्या भाज्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे। आता अगदी चमचाभर लिंबाचा रस ऍड करणार आहोत आपण। लिंबाचा रस ऍड केल्यावर साखर तर घालावीच लागते, त्यामुळे 1 टेबलस्पून एवढी साखर घेतली आहे। आता पुन्हा ह्याला छान मिक्स करून घेऊया आपण। मिक्स करून झालं का झाकण ठेवते आणि लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहोत। 1 ते 2 मिनिटं झालेत, झाकण काढून घेऊया। तुम्ही बघू शकता, हे बघा सुंदर आणि झटपट असा ब्रेडचा आपला मिक्स वेज उपमा तयार झाला आहे। आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ऍड करते। झटपट असा तयार झालेला ब्रेडचा उपमा आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। तुम्ही बघू शकता सुंदर, झटपट आणि मुलांच्या आवडीचा असा हा ब्रेडचा उपमा आपला तयार झालाय। हा ब्रेडचा उपमा तुम्ही टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी किंवा अचानक कोण पाहुणे आले तरी त्यांच्यासाठी बनवू शकता। तुम्हाला पण मी बनवलेला झटपट आणि इनोव्हेटिव्ह असा ब्रेडच्या उपम्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा ब्रेडचा उपमा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा ब्रेडचा उपमा कसा झालाय तो। जर तुम्हाला मी बनवलेला ह्या ब्रेडच्या उपम्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। Thank you for watching my video.